आज आपण एका वेगळ्या वॉटरफॉलला निघालोय सगळ्यांना घेऊन. सोबत आहेत अरविंद, धीरज सर, जुई. नवीन आहे तिथे सगळे. ओके, वैभव पासून फक्त नाव सांगा. वैभव कांबळे, दिनेश आगरे, संदेश करंबेळे. अजून एक मला काय झाडांची वनस्पती शास्त्राची जी काय माहिती हवी असेल दिनेशकडून घ्या. दिनेशची ओळख करून द्या व्यवस्थित. दिनेश स्वतःच सांग. अच्छा, माझं नाव दिनेश आगरे आहे. मी वनस्पतीशास्त्राचा प्राध्यापक आहे. मुंबईच्या लीडिंग कॉलेजमध्ये, भवन्स कॉलेजमध्ये मी प्राध्यापक म्हणून शिकवतो. काय गरज लागली, कुठली माहिती हवी असेल? हो, नक्की. झाडांची जी काय ओके. माहिती असेल ती तुम्ही नक्की विचारा, मी नक्की सांगेन. चला. ओके. संदेश करंबेळे, समीर घाटे, प्रतीक गावडे, ओंकार सांगू, कैवल्य विचारे, जुई गांधी, कोण ओळखत नाही तुला? सावंत. म्हणजे वॉकिंग म्हणजे स्मॉल हाऊस. इकडे गाड्या कुठून आणत होती? रोड येतो छोटासा.
खरं माझ्या भावाबद्दल बोलतोय मी. माझं लक्ष आहे. चार पकड. मस्त जंगल ट्रेकने. चलो. अरे हे भाऊ हात दे. पाय खाली, पाय थोडे खाली पूर्ण दुसरा. शाबास. नॅचरल ब्युटी. हां आलो आलो. बांबूची भाजी आहे ना. समजा आता हे जे पेर आहे बरोबर येतं आणि हे सेकंड पेर आहे. हां मग खालपासून ह्या पेरापासून एवढा जो भाग आहे ना अर्धा हा भाग भाजीला घेतला जातो. हां आणि हा सॉफ्ट असतो बऱ्यापैकी आणि त्याच्यानंतर हा अर्धा भाग परत कट करून टाकायचा. पेरापासून परत अर्धा भाग घ्यायचा भाजीला. हे प्रत्येक पेरापासून अर्धा भाग घ्यायचा, अर्धा भाग टाकून घ्यायचा. बांबूची भाजी. बांबूची भाजी. नाही मी नाही आलोय पण ह्याच्या 2 वर्षापूर्वी सबस्क्राईब द चॅनल. त्याला हे ओढून घेतून त्याच्या पुढे अजून दिल्ली आहे. बॅग वर घेतो अजून ऐक. आता तू कॉलेजला जायला आली आहेस तू आज. मग तो गमत असेल ना. पर्स घेऊन असे कॉलेजची बॅग केचुआची आता बॅग घे सॅक. मी पुढे बांधता येते. फुल बैठा. हे काय होणार. हे बघ ढोपरान चालली आहे. स्केटिंग नंतर करू. नाही जाणार म्हणते ती. आधी बायो
प्रसाद एकच एकमेव. प्रचंड मोठ्या वेली आहे तिथे. हरिश्चंद्रला होतात ना? मग सर होते. मी होतो की. ते आपण नाही का एक पॅच आहे तो त्या बसलेलो होतो बघा, हो त्याच्यावरती नंतर एक दरेवरून जायचं होतं. होय. ती बॅग घेऊन अरे मी पार्टीतच होता. पेंटची बॅग आहे. सावकाश. पाठी लोटतात. वजन पाठी ठेव, पुढे नाही. थांब थांब थांब. काय करतेस ना ते नंतर घरी गेल्यावर तुला दाखवतो मी. इथे लाव, इथे लाव बाई. तिरकं असा कर, असा कर. अजून खाली. हां धर. तिथे प्रेशर दे, हात दे. हां ये. आता बसायचं हा? माझा पाय कुठे आहे? हां थोडा तिथे. हा टाकू थांब हे इथे चल. हां आता थांब इथे नाही, सरक नको. इथे व्यवस्थित. हा डावा पाय ना, तो इथे टाक. हां याच्या गावात नंतर ये. आईच्या गावात झालं सगळं. जाणार तुला घेऊन खाली जाणार ती. हां ये तिसरा दिवस कुठून आला? येस मॅडम. प्रचंड स्लिपरी एरिया. मॅडम इथे पाय ठेवा, लेफ्ट पाय इथे ठेवा असा. राईट पाय इथे घ्या माझ्या पायाला. ओ उभे राहतो डायरेक्ट खाली येतेस, घाबरून बस. वेलीचं वाटत. अरे बाबा घाई. ते काढून घ्या आता. मला वाटतं माझा व्हिडिओ फेमस होणार. काय नाही. ये तू तुला फेमसच हे करायचं. बाई इथे. हां कडेलोटला उभी आहे. मग रेटिंग आहे ना बाबी.
सहलीला निघालो आम्ही परवाच्या पण तेव्हा निघाला